सत्ता संघर्षाच्या या सुनावणीला आता थोड्याच वेळात सर्वोच्च न्यायालयात सुरुवात होणार आहे. आज सुनावणीचा दुसरा दिवस आहे आणि या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्या या चर्चेत सहभागी होण्यासाठी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे किशोर तिवारी सहभागी झालेले आहेत, तसंच भाजप प्रवक्ता गणेश हाके देखील आपल्यासोबत आहेत आणि शिंदे गटाकडून अरुण सावंत हे प्रवक्ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे न्यूज टेटच्या या चर्चेमध्ये. आज सत्ता संघर्षाची सुनावणी होती, आज दुसरा दिवस आहे. काय नेमक्या अपेक्षा आहेत आजच्या दिवसाकडून, कालच्या युक्तिवादावर काय नेमकं तुमचं म्हणणं आहे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. मी सुरुवात करणार आहे शिंदे गटाचे प्रवक्ते अरुण सावंत यांच्यापासून. अरुणजी, काय नेमकी आजच्या सुनावणी दरम्यान अपेक्षा आहे, आज तुमच्या बाजूकडून युक्तिवाद होणार आहे? आज संध्याकाळी म्हणजे दुपारी 3:30 ही सुनावणी सुरू होईल. त्यावेळेस दोन्ही बाजूचे वकील आपापल्या पक्षाची बाजू मांडतील आणि त्या पक्षातून सत्य जे काय आहे ते जनतेसमोर उघड राहील. आणि आपल्या सर्वांना माहीतच असेल, सत्य हे एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने आहे, म्हणूनच या गटाला शिवसेना हे नाव मिळालेलं आहे आणि धनुष्यबाण ही निशाणी मिळालेली आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी देताना अरुणजी, ही चिन्हाबाबतची सुनावणी जी आहे ती दुपारी 3:30 होणार आहे. आपण थोड्याच वेळात जो सत्ता संघर्ष आहे, आमदारांच्या अपात्रतेबाबतची जी जो निर्णय आहे त्यावरच्या सुनावणीला सुरुवात होणार आहे आणि आपण त्यावर सुरुवातीला चर्चा करूयात. काय नेमकी आजच्या सुनावणी दरम्यान तुमची अपेक्षा आहे, कारण आज तुमच्याकडून काल कपिल सिब्बल यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याला आज कशा प्रकारे प्रत्युत्तर दिलं जाणार आहे शिंदे गटाकडून? अरुणजी, माझा आवाज येतोय? हो, मी असं म्हटलं की जी चिन्हाबाबतची सुनावणी आहे ज्याला ठाकरे गटानं आव्हान दिले ती दुपारी 3:30 होणार आहे, मात्र थोड्याच वेळात सर्वोच्च न्यायालयात सत्ता संघर्षाची सुनावणी होणार आहे, ज्याबाबत आमदारांना अपात्र ठरवण्याचा जो निर्णय झालेला आहे त्याबाबतची ही सुनावणी आहे. त्यावर तुमचं काय नेमकं म्हणणं आहे, आजच्या सुनावणी दरम्यान काय नेमकं युक्तिवाद शिंदे गटाकडून केला जाणार आहे? पहा, सत्ता संघर्ष आणि 16 आमदारांचा जो काय अपात्रतेचा विषय आहे या विषयावरती आज सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की आम्ही याची जी सुनावणी ती अगोदर घेणार. आणि त्याच्याकरता कपिल सिब्बल आणि ठाकरे गटांनी जे काही मुद्दे मांडलेले ते मुद्दे खोडून काढण्याकरता आमचे जे वकील आहेत ते सक्षम आहेत आणि ते आपली बाजू कोर्टामध्ये मांडतील. आणि आपणास काय मुद्दे मांडतात आणि काय प्रत्युत्तर दिलं जातं हे सर्वांना पाहता येईलच. कोर्टाच्या नियमा निकालावरती मी अगोदरच काही बोलणार नाही की आमच्याकडून हे मुद्दे मांडले जातील आणि समोरून ही उत्तरे येतील. जे काही मुद्दे काल ठाकरे गटाने मांडले होते ते आज खोडून काढण्यात येतील आणि आम्ही कसे सत्य आहोत हे जनतेसमोर आणि न्यायालयासमोर पटविण्याचा आमचा पूर्णपणे 100% प्रयत्न राहील. अगदी याच मुद्द्यावर मी किशोर तिवारी यांच्याकडे जाणार आहे. किशोर, आपण पाहतोय काल ज्या कपिल सिब्बल यांनी जे मुद्दे मांडले होते त्यानुसार खरं तर विधानसभा अध्यक्षांची निवडच त्यांनी अवैध ठरवली होती. कपिल सिब्बल यांनी ज्या मुद्दे मांडले होते त्यानुसार तुम्ही याकडे कसं पाहता आणि त्यामुळे या सदस्यांच्या अपात्रतेबाबत आज नेमकं काय मुद्दे मांडले जाऊ शकतात शिंदे गटाकडून खोडून काढण्यासाठी? कपिल सिब्बल यांनी स्पष्ट केलं की जे काही आजकालचे पूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतले आहेत आणि पक्षांतर विरोधी कायद्याच्या ज्या ज्या तरतुदी आहे त्याच्याप्रमाणे सभापती निवडीमध्ये हे लोक कसे राहतील. आणि आता हा घटनात्मक थेट प्रसंगच निर्माण झाला आहे ना. अरुण सावंत माझ्यासोबत पहिल्यांदाच आले, गणेश तर येत असतो, तर अरुणजीला मी अभिनंदन करतो की प्रवक्ते म्हणून तुमची कारकीर्द चांगली राहील. एक मी सांगतो तुम्हाला की एक असली शिवसेना आहे की उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वात आहे, दुसरी चुनाव आयोगाने तयार केलेली एक शिवसेना आहे त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे गेलं आहे. आता कोणती खरी कोणती खोटी याच्यावर 3:30 होणार आहे. मात्र अपात्र जर झाले, हे पहिले अपात्र झाले तर पुरे कॉम्प्लिकेशन वेगळे होतील ना. तर सर्वात महत्वाचा मुद्दा होता अरुण सुद्धा या केशी करेल की शिवसेनेला मिळालेली मते जे लोक पराभूत झाले आणि जे 16 आमदार यांची मतं घेतली तर ती 60 लाखाच्या वर होतात. आणि विधान परिषदेचा एक फार मोठा मुद्दा आहे की विधान परिषदेचा जर नेता निवडताना जर तो याचा राहिला सत्तारूढ पक्षाचा राहिला तर कसं होईल. तर आता कॉम्प्लिकेशन वर कॉम्प्लिकेशन होत आहेत. मला वाटते कटुता ही एका
सीमेपलीकडे चालली आहे. मात्र आम्ही तयारी केली आहे, आम्ही सीबीआय चंद्रपूर चुडांसमोर गेलो आहे किंवा हे जे कॉम्प्लिकेशन झाले आहे ते 3:30 वाजता ते त्या सत्ता लोकशाहीच्या पुनर्स्थापनेसाठी काय भूमिका घेतात. कारण आम्हाला असं वाटते, मी अरुण तुम्हाला सांगतो, आम्हाला असं वाटते की निवडणूक आयोगाने घाई केली व आमच्यावर अन्याय केला. हे लोकांनाही वाटते आता मी काय करू, लोकांनाही वाटते मी काय करू आता. आणि जर अंतरिम ऑर्डर आहे की सुप्रीम कोर्ट डिसाईड करण्याच्या पूर्वी तुम्ही निवडणूक आयोगाने काही निर्णय घेऊ नये, मग हा निर्णय झाला कसा, हाही महत्वाचा आहे. दुसरा एकतर्फी निर्णय आहे ना, तर जनतेच्या मनात तर उद्धवजी ठाकरे आहेत आणि जेव्हाही पक्ष फुटतो तर जास्तीत जास्त आपण काय सिंबॉल आणि पक्ष हा फिक्स करतो. इथे तर उचलून सगळं देऊन टाकलाय. याचा अर्थ भाजपचा प्रभाव इतीवर. तिवारजी मी तुम्हाला थोडंसं थांबवते, एक महत्वाची आणि मोठी बातमी येते ती आधी आपण प्रेक्षकांना सांगू आणि पुन्हा एकदा चर्चा करू. अरुण सावंत तुम्हालाही मी बोलण्याची संधी देणार आहे, पण एक महत्वाची आणि मोठी बातमी येते. संजय राऊत यांची नाशिक दौऱ्यादरम्यान सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, याबाबतची बातमी पाहणार आहोत. पण आता सध्याची मोठी बातमी आहे, सत्ता संघर्षाच्या सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयात आज कपिल सिब्बल यांचा युक्तिवाद सुरू झालेला आहे. सत्ता संघर्षावरच्या सुनावणीला आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. कपिल सिब्बल आता युक्तिवाद करतायत. काल कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केला होता, त्यांचा आज युक्तिवाद पुन्हा सुरू झालेला आहे आणि सर्वोच्च न्यायालय त्यांचा युक्तिवाद ऐकून घेत आहे. 5 न्यायाधीशांचं खंडपीठ या सगळ्या सुनावणी दरम्यान मतं ऐकून घेत आहे आणि त्यानंतर आपला निर्णय देण्यात येणार आहे. पुन्हा एकदा आपण आपल्या चर्चेकडे वळूयात. चर्चेदरम्यान किशोर तिवारी बोलत होते. किशोरजी, तुमचं म्हणणं पूर्ण करा, मग मी अरुण सावंत यांच्याकडे जाणार आहे. की मी असं झालं आहे की सत्ता संघर्षामध्ये ईडीची भूमिका पहिली खूप होती, सीबीआयची भूमिका होती, आता इलेक्शन कमिशनची ही भूमिका आली. तुम्ही एक मुद्दा विचारला की संजय राऊत साहेबांनी 2000 कोटीचा जो उल्लेख केला तो पदाधिकारी त्या याद्या देण्यासाठी केला. निवडणूक आयोगावर त्यांनी आरोप केले नाही, परंतु भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून ओरिजिनल शिवसेना आहे असा दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर मी हे स्पष्ट करतो बरं, नाहीतर लोकांचा असा गैरसमज होतोय की निवडणूक आयोगाला एकनाथ शिंदे साहेबांनी 2000 कोटी रुपयांची लाच दिली. तसा काही प्रकार नाहीये, मी पहिले क्लिअर करतो. खर्च झाला यांचा, यांनी खर्च केला जिल्हा प्रमुख व तालुका प्रमुख आणि आमदारांना घेण्यासाठी तर केलाच ना. अरुणजी तुम्हीच सांगा ना, 50 कोटी म्हणत होते, आता माहीत पडलं 100 कोटी झाले. पण तुम्ही पैसे देऊन लोक नेले होते आणि हा खर्च अडाणी साहेबांनी केला होता हे सत्यही आता बाहेर आलाय. तर पक्ष आमचा फुटला, 40 आमदार गेले, 12 खासदार गेले, हे सत्य आहे. नंतर गजानन राव गेले, परंतु जनतेमध्ये आमच्याशी गद्दारी झाली अशी चर्चा. किशोरजी, याच प्रश्नावर आपण दोघांची मतं जाणून घेऊयात. आपल्यासोबत भाजप प्रवक्ता गणेश हाके देखील आहेत, पण आधी अरुण सावंत बोलतील आणि मग गणेश हाके तुम्ही बोला. अरुणजी बोला. पहा किशोर तिवारीजी, जनतेसमोर एखाद्या चॅनेलवरती जेव्हा आपण आपली बाजू मांडतो तेव्हा फॅक्ट अँड फिगर विषयी बोललं पाहिजे. उगीच जनतेच्या मनामध्ये भ्रम निर्माण होईल असं काहीतरी भंपक गोष्टी करण्यात काही अर्थ नसतो. आपण आता मतांबद्दल बोलला, त्याचं उत्तर मी अगोदर देईन. 2019 मध्ये आपण जर मतांचा जर हे पाहाल, कारण केंद्रीय निवडणूक आयोगाने हा जो काही निर्णय दिला त्याच्यामधला एक मुद्दा मतदान हा सुद्धा होता. तर ते मतदान कसं झालंय मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो. 2019 मध्ये शिवसेनेला मिळालेली एकूण मतं जी आहेत त्या मतांमध्ये विजयी आणि पराभूत असे दोन्ही उमेदवारांची मतं मी तुम्हाला सांगतो. शिंदे गटाकडे असलेल्यांची मते आहेत 40%, तर ठाकरे गटाकडे जी मतं गेली ती फक्त 12% होती. तसंच खासदारांना जी मतं मिळाली 13 खासदार जे आमच्याकडे आहेत त्यांना जी मतं मिळाली एकूण ती एकूण मतं 73% होतात आणि ठाकरे गटाला फक्त 27% मतं मिळाली. म्हणजे थोडक्यात काय,
तर एकूण मतांपैकी शिंदे गटाकडे 59% मत होती आहे आणि ठाकरे गटाकडे फक्त 22% मत होती. याचा उपयोग करून निवडणूक आयोगाने हा निर्णय घेताना निर्णय दिलेला आहे. तसंच इतरही काही गोष्टींचा त्यांनी विचार केला. जसं 2018 मध्ये जेव्हा पहिल्यांदा ठाकरे गटाने जी घटनेमध्ये जो बदल केला होता तो बदल लोकशाहीला धरून नव्हता, पूर्णपणे बेकायदेशीररित्या घटनेमध्ये बदल केला होता. या गोष्टीचा सुद्धा विचार निवडणूक आयोगाने केला होता आणि त्यानंतर हा निकाल दिला. उगीचच आपण जे खोटे आरोप करत आहात, 2000 कोटी वाटले, संजय राऊत म्हणतात की 2000 कोटी वाटले, तुम्ही म्हणता की 2000 कोटी वाटले नाही तर कुठे कुठे खर्च केले, तर ह्या ज्या भुलतापा आहे, जनतेला जे काही तुम्ही भ्रमिष्ट करायचा प्रयत्न करत आहे तो आता तरी बंद करा. आता शिवसेना जी एकनाथ शिंदे गटाकडे म्हणजे खऱ्या गटाकडे गेलेली, जी जो गट बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याकरता झटत आहे आणि तुमचा जो गट आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दावेला बांधला गेला आहे, हे लक्षात असावं. अरुणजी, तुम्ही जी आकडेवारी सांगितलीत 76% आणि 23% ही खरं तर दोन मुद्दे येत आहेत. एक म्हणजे जी विधानसभेत फूट पडलेली आहे ती वेगळी आणि पक्षाबाहेर विधानसभेबाहेर पक्षात फूट पडलेली वेगळी आहे. त्यामुळे कालच्या युक्तिवादा दरम्यानची बोला बोला किशोरजी बोला. बघा अरुणजीची मी कटुता घेत नाही. हा सगळा डाव भाजपने मांडला आहे आणि एकनाथ शिंदे त्याच्यात बसले आहे आणि एकनाथराव शिंदे यांच्याविषयी मी कटुता निर्माण करणार नाही. मात्र निवडणूक आयोगात जे अधिकारी आयुक्त म्हणून लावले आहे त्यांच्या इंटिग्रिटीवर फार मोठे प्रश्न आहे, सुप्रीम कोर्टाचे ऑब्झर्वेशन आहे. तर ते लोक भाजप धार्जिणे आहे आणि हा डाव भाजपचाच आहे. प्रादेशिक पक्ष संपवण्याची ही टूल किट आहे. अरुणजी, तुमच्याबद्दल मला खूप आदर आहे. मी कोणाच्या विषयी चुकीचं बोलणार नाही, मात्र हे भाजपची टूलकिट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही फसले आहात असं मला वाटते. भाजपचं टूलकिट आहे का हाच प्रश्न घेऊन मी गणेश हाके यांच्याकडे जाणार आहे. गणेशजी बोला. खरं म्हणजे इतका वेळ आमचे तिवारी साहेब कसे भाजपबद्दल बोलले नाही त्याचं मला जरा आश्चर्य वाटत होतं, पण बोलले आणि म्हणजे त्यांच्या मनातली जी काही मळमळ आहे ती त्यांनी बोलून दाखवली. खरं खरं म्हणजे हे दोन शिवसेना आणि शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना ह्या दोन स्वतंत्र पक्षाच्या संदर्भात असलेला हा वाद चालू आहे. आणि सुरुवातीपासून जर तिवारी साहेब आपण जर बघितलं तर खरं म्हणजे तुम्हाला उगीच वाटतंय की हे सगळं भारतीय जनता पार्टी करत आहे. पण सुरुवातीपासून जर तुम्ही जर बघितलं तर या गोष्टीमध्ये कुठेही भारतीय जनता पार्टीचा हस्तक्षेप नाही, सहभाग नाही आणि आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नव्हतं. आता तुम्ही ज्या पद्धतीचे आरोप खरं म्हणजे काय आतापर्यंतची शिवसेनेच्या लोकांची ती सवय आली होती. गणेशजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवते आणि आठवण करून देते की स्वतः एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या रात्री गाठीभेटी होत होत्या हे मान्य केलेलं आहे. तर जर तुम्ही जो मुद्दा मांडलात की संबंध नव्हता, हा मुद्दा थोडासा न पटणारा आहे. नाही, दोन गोष्टी आहेत. भेटी गाठी करणं या गोष्टी करायच्या आहेत किंवा शिवसेनेमधून म्हणजे सुटीतून फुटून बाहेर पडायचं आहे याचा हा निर्णय हा स्वतंत्रपणे शिवसेनेचा आहे. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या गटाचा निर्णय होता. त्याच्यानंतरच्या संदर्भामध्ये पुढं काय करायचं याच्या संदर्भामध्ये जर समजा चर्चा आणि सल्ला मसलत आमच्या पक्षाशी त्यांनी केली असेल तर तो भाग वेगळा. पण मुळात शिवसेनेच्या विरुद्ध बंड करण्याचं जे आहे ते मूळ शिंदे गटाचं. गणेशजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवते, एक अपडेट आलेली आहे, तेवढी अपडेट आपण सांगूया आणि पुन्हा एकदा चर्चेकडे वळूया. सत्ता संघर्षावरच्या आजच्या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. कपिल सिब्बल युक्तिवाद करतायत. आजच्या सुनावणी दरम्यान एकनाथ शिंदेची 2018 नेतेपदीची नियुक्ती झाली होती त्यावर कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केलेला आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी शिंदेची नेमणूक केली होती असं सिब्बल यांनी म्हटलंय. आधीच्या कार्यकारिणीत शिंदे चौथ्या क्रमांकाचे नेते होते असंही सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आजी एकनाथ शिंदे यांची जी निवड झालेली आहे आणि त्यानंतर त्यांनी त्या अधिकाराखाली जे निर्णय घेतले होते ती निवडच मुळात उद्धव ठाकरे यांनी केली होती असं सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पक्षाच्या ज्या सगळ्या घटना आहेत त्या त्यांना लागू होतात असा देखील युक्तिवाद आजच्या या सुनावणी दरम्यान करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयात ही सुनावणी सुरू झालेली आहे. त्यामुळे आधीच्या कार्यकारिणीत एकनाथ शिंदे हे चौथ्या क्रमांकाचे नेते होते. ज्या उद्धव ठाकरे यांनी जी निवड केली त्यानुसार एकनाथ शिंदे यांना नेतेपद देण्यात आलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी ही नियुक्ती केली होती असं देखील सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे 2018 जी घटना आहे ती जर अमान्य केली तर मग ही निवड देखील अमान्य होऊ शकते असं कपिल सिब्बल यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा आपण आपल्या चर्चेकडे वळूयात आणि गणेश हाके आपल्या मुद्दा मांडत होते. गणेशजी, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
की तिवारी साहेब ज्या पद्धतीने बोलत आहेत आणि ज्या पद्धतीनं म्हणजे यांच्या विरुद्ध कुठल्याही पद्धतीचे निर्णय झाले, तो सुप्रीम कोर्टाचा असेल, हायकोर्टाचा निर्णय असेल किंवा इलेक्शन कमिशनचा असेल, मग त्या सगळ्या केंद्रीय संस्था असतील, तपास संस्था असतील, यांच्या बाजूनं म्हणजे काही निर्णय एखादा झाला किंवा दिला तर मग ती याचा चांगल्या संस्था आणि यांच्या विरोधामध्ये निर्णय गेला खरा म्हणजे अत्यंत कायद्याच्या निकषावरती जर निर्णय झाले तर मग ते मात्र ते एजन्सीज मग भारतीय जनता पार्टीच्या तालावरती नाचतात किंवा त्यांनी ती खेळवतात वगैरे अशा पद्धतीचे अत्यंत गलिच्छ स्वरूपाचे आरोप येवाना. म्हणजे माझं म्हणणं की खरं म्हणजे मोठ्या म्हणजे उद्धव ठाकरे हे त्या पक्षाचे नेते प्रमुख आहेत, त्यांच्यासारख्या नेत्याला म्हणजे आयोगानं शेण खाल्लं असा शब्द वापरला, अत्यंत लांछना सदस्य स्वरूपाचं ते वक्तव्य आहे, ते विधान आहे. एवढ्या मोठ्या पक्षाच्या नेत्यानं अशा पद्धतीचा एखाद्या आपल्या केंद्रीय संस्थांच्या संदर्भात ज्याला स्टॅटटरी आहे, ज्याला घटनेला दर्जा आहे, अशा स्वरूपाच्या संस्थेच्या संदर्भात इतके अभद्र आणि वाईट शब्द गलिच्छ शब्द वापरणं हे त्यांना शोभण्यासारखं नाही. त्यांना लाज आणि शरम त्यांना सुद्धा वाटली पाहिजे की आपण कसं विधान करावं, काय बोलावं. माझं म्हणणं त्याच पद्धतीने त्यांचे ते संजय राऊत हे तर म्हणजे तुम्हाला सांगितले की रोज सकाळी उठल्यानंतर त्यांना उद्योग नाही आहे वाटल त्या पद्धतीचे अत्यंत खालच्या स्तरावरचे आरोप करतात. आता तिवारी साहेब म्हणाले की पक्ष संघटनेमधल्या पदाच्या संदर्भामध्ये 2000 कोटीचा खर्च झालाय. अहो ते तिवारी साहेब त्यांनी स्पष्ट म्हटलंय, आपण त्यांचं ऐकलं नाही की म्हणणं त्या संजय राऊतचं, त्यांनी इलेक्शन कमिशननी याच्यामध्ये 2000 कोटी रुपये म्हणजे याचा म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे, पैसे घेतले तर असाच पद्धतीचा त्यांचा आरोप आहे डायरेक्ट कुणावरती, इलेक्शन कमिशनवरती आरोप आहे त्यांचा. त्या तुमच्या पक्ष संघटना म्हणजे शाखा प्रमुख, तुमचा तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख यांच्या नेमणुकीबद्दल त्यांनी त्याचा उल्लेख केलेला नाहीये. हा जो इलेक्शन कमिशननं जो निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी 2000 कोटी रुपये घेऊन निर्णय दिलेला आहे अशा पद्धतीचा थेट आरोप मला संजय राऊतांनी केलेले आहे. संजय चर्चेमध्ये आता आपल्या सोबत काँग्रेसचे प्रवक्ता देखील सहभागी झालेले आहेत. गोपाळ तिवारी यांचं स्वागत आहे न्यूज टेनच्या या चर्चेमध्ये. काहीच बोलत नाही भारतीय जनता पार्टीला याच्यात राहता, बाकीच्या अनेक संस्था. अहो तुमचा माणूस रोज काय बोलतो त्याचं तोंड बंद करा ना, तो काय बोलतो किती चुकीच्या बाबत बोलतो त्याला म्हणजे तुम्ही त्याचं तोंड नाही बंद करू शकत का? मला सांगा काहीही बोलावं उठावं, लोकशाही आहे म्हणून, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून रोज उठून काहीतरी बोलावं. गणेशजी संजय राऊत यांनी हे शोभण्यासारखे नाही. गणेशजी संजय राऊत यांनी जो आरोप केलेला आहे त्यावर आपण चर्चा करूयात, पण आता आपल्या चर्चेमध्ये काँग्रेस प्रवक्ता गोपाळ तिवारी देखील सहभागी झालेले आहेत. त्यांचं स्वागत आहे न्यूज टेटच्या या चर्चेत. आणि आताचा प्रश्न मी त्यांनाच विचारणार आहे. गोपाळजी, आपण पाहिलं की ही सगळी जी बंडखोरी सुरू झाली आणि हे जे सगळ्या घडामोडी घडल्यात त्यात एक मुख्य मुद्दा चर्चेचा विषय आहे आणि तो म्हणजे नाना पटोले यांचा विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा. आणि तिथूनच खरं तर सगळं जे पारडं जड झालंय ते शिंदे गटाचं झालंय अशी एक चर्चा आहे, असा एक मुद्दा महत्त्वाचा मानला जातोय. तुम्हाला कितपत हा योग्य वाटतोय? नाना पटोले यांनी जर विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नसता तर हे सगळं रोखता आलं असतं? संविधानात ती एक प्रक्रिया आहे आणि राज्यपाल जे होते भाजपच्या तालावर नाचणारे त्यांनी दुसऱ्या वेळा निवडणूक मान्यता दिली नाही तर कोर्टात आहे आणि त्याबद्दल प्रत्येक द्वारे घ्यायची सांगितली आणि आंबेडकरांच्या बाबतीत संविधानसभा अध्यक्ष गोपाळजी तुमचा मुद्दा मी पूर्ण करते पण एक छोट्याशा ब्रेकची वेळ झालेली आहे, एक छोटीशी विश्रांती घेऊन पुन्हा एकदा या चर्चेकडे वळूयात. एक महत्वाची बातमी आणि ती पाहणे आज सर्वोच्च न्यायालयात सत्ता संघर्षाची सुनावणी सुरू आहे त्याबद्दलचे अपडेट आपण पाहणार आहोत, पण एक छोटीशी विश्रांती आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपल्या बुलेटिनमध्ये स्वागत आहे. चर्चा आपण करणार आहोत याच विषयावर. आज सत्ता संघर्षाची सुनावणी सुरू आहे, मात्र सुरुवातीलाच एक इंटरेस्टिंग माहिती मिळतीये. सरन्यायाधीशांनी मराठीत पत्र वाचून दाखवलंय. शिंदेंची गटनेतेपदी निवडीचं हे पत्र मराठीत वाचलं. शिवसेनेच्या 2019 बैठकीचं हे पत्र सरन्यायाधीशांनी मराठीत वाचलंय. तर तोच सुनील प्रभूंच्या नियुक्तीचं हे पत्र होतं. सेनेच्या विधिमंडळ पक्षाचा ठराव त्यांनी वाचून दाखवला. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी हे पत्र मराठीत वाचून दाखवलं.
आपण पाहतो सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी सुरू आहे आणि याच दरम्यान सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी हे पत्र मराठीतून वाचून दाखवलेलं आहे. शिवसेनेच्या या बैठकीचं 2019 हे पत्र आहे ज्यामध्ये प्रतोद सुनील प्रभूंच्या प्रतोद निवडीचं हे पत्र आहे. सेनेच्या विधिमंडळ सरन्यायाधीशांनी हे पत्र वाचून दाखवलेलं आहे ज्यामध्ये शिंदेची गटनेतेपदी निवड झाली होती. मराठीमध्ये हे पत्र वाचण्यात आलेलं आहे. 2019 बैठकीचं हे पत्र आहे. प्रतोद सुनील प्रभूंच्या नियुक्तीचं हे पत्र धनंजय चंद्रचूड जे सरन्यायाधीश आहेत त्यांनी मराठी भाषेत वाचून दाखवलेलं आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी आजची जी सुनावणी सुरू झाली आहे त्यामध्ये हे पत्र वाचून दाखवलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपण आपल्या चर्चेकडे वळणार आहोत. सत्ता संघर्षावरच्या सुनावणीला सुरुवात झाली आहे, त्याबद्दलचे अपडेटही आपण घेत राहणार आहोत. पण आता चर्चेकडे वळूयात आणि या चर्चेदरम्यान मी जाणार आहे किशोर तिवारी यांच्याकडे. किशोरजी, एक एक मुद्दे समोर येत आहेत, कशाप्रकारे 2018 ही घटना निवडणूक आयोगानं बाजूला सारली किंवा रेकॉर्डवर नव्हती म्हणून ते मुद्दे ग्राह्य धरले गेलेले नाही आहेत, मात्र आजच्या सुनावणी दरम्यान मात्र या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत, काय सांगाल? नाही, या गोष्टी शाश्वत आहेत ते दाखवण्यात येत आहे. आणि अजून महत्वाचं काय असते की आपण जी घटना आम्ही रद्दबादल करून त्याच्यात सगळे अधिकार जेव्हा उद्धवजींना देण्यात आले आहे तर ती घटना का ग्राह्य धरण्यात आली नाही हाही एक मुद्दा आहे. दुसरं, मी गणेश हाकी जे बोलत होते ना की भाजपचा काही रोलच नाही, तर स्वतः म्हणाले की माझ्या एक फोननी बच्चू कडू गुवाहाटीला गेले. आता मला एक सांगा की जे सत्य आहे ते तरी कबूल करायला पाहिजे की आम्ही भाजपला डॉच करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापन केली, त्याचा बदला घेण्यासाठी हे आमची सरकार पाडण्यात आली. पण फुटीर गटाला ओरिजिनल पार्टी डिक्लेअर करून एकदमच म्हणजे बेदखल करण्याचा जो प्रयत्न आहे तो चंद्रचूड साहेबांना सुद्धा आवडलेला नाही असं मला वाटते. चंद्रचूड साहेबांशी माझी काही चर्चा नाही झाली, नाही तर तुम्ही म्हणाल यांना कसं माहित पडलं. मला असं वाटते की भारतामध्ये प्रादेशिक पक्षांना संपवण्यासाठी, मग राष्ट्रीय पक्षांना संपवण्यासाठी पहिले ईडीच्या धाडी पडतील, मग इन्कम टॅक्सच्या धाडी पडतील, मग सीबीआयचा त्रास होईल, त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनच्याच प्रकारे सर्व प्रादेशिक पक्षांना गारद करण्यात येईल आणि राष्ट्रीय पक्षालाही गारद करण्यात येतील. तर मला असं वाटते अरुणजी, मला असं वाटते की महाराष्ट्राच्या प्रयोगामुळे सगळे विरोधी पक्ष एक ठिकाणी येऊन मोदीजींना आपली जागा दाखवतील. तर उद्धवजींना धडा शिकवताना कधी मोदींना लोक धडा शिकवतील की काय? कारण ही सगळी सुनावणी वगैरे आहे ना स्वाती, ही अख्ख्या जगात लोकांचं लक्ष वेधून गेली आहे आणि तुम्ही जे दाखवत आहात ना त्याला फार महत्व आहे. आणि गणेश हाके लोक मूर्ख नसतात हो, कारण आमदार ज्यांना अपुरे पैसे मिळाले ते सुद्धा बोलत आहे की मला 100 सांगून 50 दिले. आणि हा खर्च झाला ना तुमचा, आणि एवढी विमानं वगैरे, एकनाथराव शिंदेनी तर 12 माणसं नेली होती, उरलेली सगळी माणसं तुम्ही पाठवली. आणि अरुणजी, तुमची इतकी चांगली प्रतिमा आहे, तुम्ही लोकनेते आहात, तुम्ही कुठं तिकडे चालले गेले हो? तुम्हाला तर भविष्य आहे, आता निवडणुका येऊ द्या, काय होईल माहित नाही, पण फुटीर गटाकडे सहानुभूती राहत नाही असं मला वाटते. तुम्ही परत या, तुमच्याविषयी मला खूप आदर आहे. नक्की निवडणुकीत काय होईल हा मुद्दा मी नंतर घेणार आहे, पण आता तुम्ही किशोरजी तो जो मुद्दा उल्लेख केलात की राजकीय पक्षांचंच अस्तित्व राहणार नाही जर अशा प्रकारे पक्षांतराचा निर्णय घेतला गेला सभागृहाच्या बाहेर आणि मग त्याला मान्यता दिली गेली, याच मुद्द्यावर मी गणेश हाके यांच्याकडे जाणार आहे. मग अरुण सावंत तुमच्याकडे येते. गणेशजी, जर असं झालं तर खरंच राजकीय पक्षांचं अस्तित्व धोक्यात येईल आणि उद्या खरं तर भाजपमध्ये सुद्धा अशी वेळ येऊ शकते. बघा, त्यासाठीच तर पक्षांतराचा कायदा, आणि जे जे काही पक्षांतर होत आहे ते कायदेशीर पद्धतीने पक्षांतर करण्याचा अधिकार या लोकशाहीमध्ये सगळ्यांनाच आहे, आणि म्हणून त्यासाठीचा कायदा आहे. त्यामुळं या कायद्याच्या भीतीपोटी किंवा असं झालं तर सगळे प्रादेशिक पक्षच म्हणजे अस्तित्वात राहणार नाहीत किंवा ते नामशेष होतील अशा पद्धतीची भीती कोणाला वाटते आहे? तर ज्या पक्षाची ताकद नाही, ज्या पक्षाच्या मागे जनमत नाही, जनाचा आधार नाही, अशा लोकांना अशा स्वरूपाची भीती वाटते.
प्रादेशिक पक्ष सुद्धा अनेक वर्ष अनेक ठिकाणी खूप वर्ष टिकतायत. आता दक्षिणेतले जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्यावरती कुणीही म्हणजे अशा पद्धतीचं ते नामशेष होण्याचा प्रश्न नाहीये. ते टिकून गेले अनेक 30-40 वर्ष. कोणाला अशा पद्धतीची भीती वाटते तर जे खरं म्हणजे जनतेमध्ये नाहीत, ज्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही, एक हुकुमशाही पद्धतीनं एखादी टोळी आणि एखादा गट आपलं राजकीय म्हणजे स्वार्थ साधण्यासाठी अशा पद्धतीची एखादी पॉलिटिकल पार्टी जेव्हा अस्तित्वात येते ना तेव्हा त्याचा कधीतरी ऱ्हास होतो. आणि मला असं वाटतं शिवसेना ज्या पद्धतीनं वाटचाल करत होती, हुकुमशाही पद्धतीनं जे वागणं होतं त्यांचं, ज्या पद्धतीनं ठीक आहे तुम्ही आमच्यावरती विश्वासघात करून आमच्या पाठीत खंजीर खुपसून सत्तेवर आलात ठीक आहे, मग आलात तर तुम्ही निदान जनतेच्या भल्याचं काहीतरी तुम्ही करायला पाहिजे होतं. 33 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही त्या घराच्या बाहेर पडला नाही, मुख्यमंत्री म्हणून कुठल्याही पद्धतीचे तुम्ही निर्णय घेऊ शकला नाही. आणि आम्हाला सांगतात की कोणाच्या तरी तालावर भाजपच्या तालावर हे लागत असतात. अरे तुम्ही अख्खे 33 महिने त्या शरद पवारांच्या तालावरती नाचलात का? तुम्हाला एक तुम मूर्ख माणूस तो राऊतांसारखा एक माणूस तुम्हाला सल्ला देतो ज्याला गंध नाही, गोरू बहादर आहे, राजकारणात कुठं नगरसेवक होऊ शकला नाही, निवडून आला नाही, राजकारणाचा अनुभव नाही, जनमताचा नाही, लोकांचा काही अनुभव नाही त्याला, अशा माणसाचं ऐकून तुम्ही भारतीय जनता पार्टी सारख्या अनेक वर्ष एका विचारांच्या वरती असलेली युती तोडून त्यांच्या बरोबर जाता, लोकांशी गद्दारी करता, म्हणजे निवडणूक लढताना आमच्या बरोबर येता, आम्ही मोदींच्या नावानं मतं घेत मतं मिळवता, म्हणजे धोका देण्याचा जो हा प्रकार तुम्ही जो काही नियोजन जी पद्धतीने केला त्याचा ही राग मला सांगतो तुम्हाला सांगतो की त्याचाही लोकांच्यामध्ये राग निश्चितपणे आहे. आणि म्हणून तो ग्रामपंचायतीच्या निवडणुका माझं माझं बोलणं होऊ द्या. ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये सुद्धा लोकांनी हे या सरकारबद्दलचं जे महाआघाडी महाआघाडी सरकार आहे त्याच्याबद्दलची नाराजी निश्चितपणे व्यक्त केली आहे. आणि मी तुम्हाला म्हणता तिवारी साहेब जे म्हणाला ना की हो जनता सगळ्या गोष्टीचा ठरवत असते, शिक्षा देत असते, कोणाला निवडून द्यावं नाही कोणाला देऊ नये. अहो मला तसं असतं तर 2014 नंतर आमच्या देशामध्ये 6 राज्यांमध्ये आमची सत्ता होती तिवारी साहेब, आज 22 राज्यांमध्ये सत्ता आहे. आम्ही जर आवडलं नसतो, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आवडलं नसतं, त्याची आयडियोलॉजी आवडली नसती, त्यांचा कारभार आवडला नसता, तर मला सगळ्या देशामध्ये महाराष्ट्रापुरतच मी बोलत नाहीये तर देशामध्ये 6 वरून 22 राज्यांपर्यंत सत्ता आली नसती. हा जनतेचा कौल आहे, या देशातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला मांडलेलं आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला मांडलेलं आहे. अहो जग आज सगळ्या भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व मान्य नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व मान्य करते आणि तुम्ही नाठाल लोक रोज उठून अशा वेळेला लोकांनी काय ठरवायला पाहिजे, जनतेने काय ठरवायला पाहिजे. जनता ही योग्य दिशेला जात असते आणि योग्य तो निर्णय घेत असते. येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही निवडणुकांची भीती दाखवतात ना, होऊन जाऊ द्या. निवडणुकात बघा या निवडणुकांमध्ये तुमचं कसं पाणीपत होतं, ते तुमचे जे आज जे काही संख्या आहे ना त्याच्या किती तुमच्या अशा परिस्थितीमध्ये तुमचा नगण्य झालेला, तुमचे कपडे उतारले लोक सगळे तुम्हाला सांगतात, तुमच्याकडे काही नाही आहे किशोर तिवारी यांचं म्हणणं ऐकून घेऊया, मग अरुण सावंत यांना बोलण्याची संधी असेल. किशोर तिवारी बोला. मी अरुणला पूर्ण वेळ अशी माझी इच्छा आहे. मात्र गणेश 2014 मध्ये तुम्ही आम्हाला साथ दिली, तुम्ही स्वतःच्या बळावर लढले, आम्ही आमच्या बळावर 70 सीटा घेऊन आलो. आता मी तुम्हाला सोबत आम्ही 19 मध्ये लढले, आमच्या 3 सीटा 122 जागा जिंकल्या आम्ही, नाहीतर तुमच्या आमच्या जागा कधी 40-45-50 वरती जाऊ शकलो नव्हतो. 117 जागा लढवतो आणि तुम्ही 175 जागा लढवत होता. असा फरक असून सुद्धा गणेशजी किशोर तिवारी यांचं म्हणणं ऐकून घेऊया, मग तुम्ही तुमचा मुद्दा पुन्हा मांडा. गणेशजी बोला. हे बघा, जो ज्यांना सत्य टाळायचं असते ते लोक बोलतात. पिता पुत्रांना अरे काय म्हणजे मला पत्र पिता पुत्रांना लोकांनी बाळासाहेबांचा वारसा म्हणून आशीर्वाद दिला, 24 मध्येही देतील. मात्र जनाधार कोणापाशी आहे, काय आहे, हे सगळं जनता ठरवेल. आम्ही आमची मानसिक तयारी केली आहे, आम्ही आमच्या स्वतःच्या जनाधार. मात्र भाजप कशा प्रकारे संवैधानिक संस्थांचा दुरुपयोग करत आहे हे जगाला सांगण्यासाठी आम्ही हे सगळे प्रयत्न करत आहोत. आमची मानसिक तयारी झाली आहे. तुम्ही कोणतंही चिन्ह द्या, कोणतंही नाव द्या, आम्ही सत्तेत येत आहो. गणेश आणि अरुणजी थोडस माझं ऐकून घ्या.
आणि येऊन जा आमच्याकडे. काय आहे एकाच महिना एक पाच सहा महिने सत्ता राहणार नाही, मात्र नंतर तर आम्ही येत आहोत, आम्ही येत आहोत, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. किशोरजी आपण आपण अरुणजींना विचारूया, त्यांना यायचंय का तुमच्याकडे? अरुणजी बोला. धन्यवाद. सर्वप्रथम एक गोष्ट सांगू इच्छेन की आदरणीय गोपाळ तिवारीजी, किशोर तिवारीजी, किशोर तिवारीजी आपण एक ज्येष्ठ आणि अतिशय चांगली व्यक्ती आहात. तुमच्यावर मी अनेकदा डिबेट सुद्धा केलेले आहेत. आपण माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तीची स्तुती केली त्याबद्दल आदर. परंतु राजकारणामध्ये भावनिकतेला मुळीच स्थान नसतं हे आपण विसरत आहात. आपण थोड्या वेळापूर्वीच म्हणाला की आमचे पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरेजी यांना सर्व अधिकार आम्ही दिले होते आणि त्यानुसार ते आपल्या अधिकाराचा वापर करत होते. परंतु आपण एक लक्षात घ्या की निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मतानुसार तुमची जी संघटना होती या संघटनेमध्ये सर्व अधिकारचा वापर जो आहे तो एक व्यक्ती करत होता आणि लोकशाहीमध्ये घटनेनुसार या गोष्टीला मान्यता नाही हे घटनेच्या विरोधात होतं आणि हा मुद्दा तुमच्या विरोधात गेला. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आता जे भावनिक आवाहन करत आहात आम्ही पुन्हा येणार वगैरे चांगली गोष्ट आहे, परंतु एक लक्षात ठेवा आपली जी ठाकरेंची शिवसेना होती, आता जी ठाकरेंची म्हणतात आपण शिवसेना आमची, या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांना पूर्णपणे तिलांजली दिली आणि ते अशा पक्षांना जाऊन मिळालेले आहेत जे भ्रष्टाचारामध्ये नंबर वन लागतात. अशा पक्षांशी तुम्ही हातमिळवणी केल्यामुळे जनता सुद्धा आपल्याकडे पाठ फिरवेल याच्यामध्ये किंचितही शंका माझ्या मनात नाही. पुन्हा एकदा आपण आपल्या चर्चेकडे वळूयात. अरुण सावंत बोलत होते, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा मग मी गोपाळ तिवारी यांच्याकडे देखील जाणार आहे. अरुणजी बोला. राजकारणामध्ये भावनिकतेला स्थान नसतं, कर्तृत्वाला स्थान असतं. ते कर्तृत्व एकनाथ शिंदेजी यांनी करून दाखवलेलं आहे. आणखीन बाळासाहेबांची जी काही विचारधारा होती तीच विचारधारा धरून आमची शिवसेना पुढे चाललेली आहे आणि म्हणूनच जनतेमधून एकनाथ शिंदे यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभत आहे. तिवारी साहेब असं म्हणतात की पुढील सगळ्या निवडणुका आम्ही जिंकू वगैरे असा आशावाद असला पाहिजे. ते म्हणणं काही त्यांचं चुकीचं नाही, परंतु त्या आशावादाला एक भक्कम काहीतरी एक स्वरूप सुद्धा त्यांनी दिलं पाहिजे. ज्या पक्षांशी त्यांनी हातमिळवणी केली त्या पक्षांना या महाराष्ट्रातील जनता तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थान देणार नाही असं मला वाटतं. गोपाळ तिवारी यांच्याकडे जाऊयात. काँग्रेस प्रवक्ता गोपाळ तिवारी आपल्या सोबत आहेत. माझ्याकडे वेळ कमी आहे. गोपाळजी बोला. शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाणं पटलं नव्हतं म्हणून शिंदे गटानं बंडखोरी केली आहे. काय नेमकं वैर असू शकतं या बंडखोरी माग? गोपाळजी बोला. वास्तविक अरुण सावंत हे आमचे पूर्वाश्रमेचे काँग्रेसचेच प्रवक्ते होते आणि ती बाजू अत्यंत हिरिरीने मांडत होते. आम्हालाही खंत येते त्या बाजूला जाऊन त्यांनी ह्या विचारांची कास्य आणि ठीक आहे असो तो त्यांचा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे की बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना तर मोठ्या शिवाजी पार्कच्या सभेमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या समक्ष जसं मला तुम्ही विश्वास दिला तसं माझ्या नंतर उद्धव आणि आदित्यलाही आपण प्रेम आणि सपोर्ट द्यावा हे जाहीर आवाहन बाळासाहेब ठाकरेंनी केलं. त्यामुळे त्यांचा उत्तराधिकारी कोण हे खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी घेतलं. त्यामुळे ओढून ताणून बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई चोरायचं काम करत असेल सत्तेसाठी तर तो त्यांचा प्रश्न त्यांच्यापेक्षा. पण हे मुद्दा असा आहे की त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे जाऊन सुद्धा त्याच्यानंतर अमित शहा ज्या वेळेला येत होते तेव्हा उद्धव ठाकरेंचा आग्रह होता की फक्त लोकसभा नाही तर लोकसभा आणि विधानसभा दोन्हीसाठी जर युती होत असेल तर आम्ही करू. त्याला ते स्पष्ट झालं तेव्हा अनेक माध्यमात बातम्या आल्या होत्या की फक्त लोकसभेसाठी ते करा असं म्हणत होते. पण त्यावेळेला गोपाळ तिवारी यांच्याशी तांत्रिक अडचणीमुळे संपर्क तुटलेला आहे. आपण शेवटच्या या मुद्द्यांकडे वळूयात आणि गणेश हाके तुमचा मुद्दा थोडक्यात मांडा. जे मुद्दे मांडलेले आहेत भाजपवर जे आरोप केले गेलेले आहेत त्याला उत्तर द्या मग आपण ही चर्चा थांबूयात. भारतीय जनता पार्टीवरती हे सुरुवातीपासूनच आरोप होत आहेत आणि करता येते. याचं कारण असं आहे की यांना भारतीय जनता पार्टीशिवाय दुसऱ्या आता म्हणजे त्यांना म्हणजे बोलायला दुसरा विषय नाही.
तेव्हा खरं म्हणजे शिवसेनेतली ही अंतर्गत दुखळी आहे, अंतर्गत बंडखोरी आहे. खरं म्हणजे त्यांनी का बंडखोरी झाली, असं का निर्माण झालं, म्हणजे असं बंडखोरी करण्याचं कारण काय आहे, याचा थोडासा त्यांनी अंतर्मुख होऊन त्यांनी विचार करायला पाहिजे. अहो इतर दुसरा पक्ष कोणी काही सांगतो म्हणून त्या पक्षाचे लोक इतक्या मोठ्या प्रमाणावर फुटत नसतात. 40 आमदार 13 खासदार फुटले तिवारी साहेब, तेव्हा मला सांगा की अशा पद्धतीची तुमच्यातल्या त्या अंतर्गत जे असंतोष होता तो तुमचत होता आणि त्याचा उद्रेक या पद्धतीनं झाला, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा या कोणत्याही गोष्टीशी संबंध नाही. अगदी तिवारीजी, तिवारीजी तुमचं उत्तर देऊया, मधील चर्चा आपण थांबवणार आहोत कारण वेळेचं बंधन आहे. गणेशजी तुमचा मुद्दा कळालाय, तिवारीजी बोला, किशोर तिवारी बोला. आम्हाला सुद्धा आमच्यावरती ज्यांनी घात झाले, अरे गणेश जी खूप बसले आहे. किशोर तिवारी यांच्याकडून उत्तर घेऊया आणि आपण ही चर्चा संपवणार आहोत. किशोर तिवारी बोला. हे बघा, मी बोलतो की आम्ही काँग्रेस सोबत गेलो, आम्ही राष्ट्रवादी सोबत गेलो आणि आम्ही भाजप बरोबर निवडणूक लढलो. आमची एक चूक झाली की जेव्हा आम्ही निवडणूक केल्यानंतर जर आम्ही महाविकास आघाडी तयार केली तर आम्ही राजीनामा द्यायला पाहिजे होतं, हे आमची चूक झाली. मात्र आता जनतेच्या दरबारातच जाऊ, हे निवडणूक आयोग काय करते, किती त्रास देते आता बघू ना आम्ही. हा, कारण असं आहे की या वादापूर्वी निवडणूक आयोगाने कशावरही आक्षेप घेतला नव्हता, मी आत्ता सांगतो. आणि निवडणूक आयोगाच्या ऑर्डरमध्येच तफावती खूप आहे. मात्र जनतेच्या दरबारात आमचं किती जनमत आहे हे आम्ही जनतेच्या विवेकवर सोडतो, परंतु भाजप अगदी. किशोर तिवारी, तुम्ही जे सांगितलं निवडणुकीला सामोरं जाऊ आणि मग जनता निर्णय देईल याच मुद्द्यावर अरुण सावंत तुम्ही बोला अगदी थोडक्यात, कारण माझ्याकडे वेळ फार कमी आहे. अरुणजी बोला. जनतेच्या समोर तर आता सर्वांनाच जायचंय, परंतु जनता एक मात्र नक्कीच करणार आहे. जी लोक सध्या काम करतय त्या काम करणाऱ्या म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे ही जनता राहील, त्याच्याकरता मला काही सांगायची गरज नाही. जनता या सरकारला काम करते म्हणूनच निवडून देईल असा मला पूर्ण विश्वास आहे. अगदी, जनता काय करेल हे निवडणुकीमध्ये समजून येईल. सत्ता संघर्षाचा जी सुनावणी आहे त्या दरम्यान न्यायालय काय निर्णय देत आहे हे देखील पाहणं महत्वाचं असेल. तुम्ही सगळे या चर्चेत सहभागी झालात, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. न्यूज स्टेटवर सत्ता संघर्षाच्या सुनावणीबाबतचे अपडेट सतत येणार आहेत, मात्र या बुलेटिनमध्ये इथंच थांबायची वेळ झाली आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.